नमस्कार. लाईफ इन फिनलँडच्या मराठी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ॲक्च्युली मी माझी फॉर्मली ओळखच नाही करून दिली आहे. तर माझं नाव आहे देवयानी कुलकर्णी. मी फिनलँडमध्ये माझ्या फॅमिलीबरोबर गेली 13 वर्ष राहते आहे. तसं बाय प्रोफेशन मी एक सॉफ्टवेअर आर्किटेक्ट आहे आणि इथे एका फिनिश कंपनीमध्ये मी काम करते आहे. माझा इथला टोटल प्रोफेशनल एक्सपिरियन्स 13 वर्षाचा आहे. आज माझ्या कामाबद्दल सांगण्याचं कारण हे की आजचा आपला विषयच आहे की फिनलँडचं वर्क कल्चर. म्हणजे इथं काम करणं किती सोपं आहे किंवा कठीण आहे एका बाहेरच्या व्यक्तीला. इथल्या सॅलरीज कशा आहेत, नवीन जॉब शोधणं किती कठीण आहे किंवा सोपं आहे, कलिग्स कसे असतात, त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. इथे पेड मॅटर्निटी लिव्ह ही 4 महिने मिळते आणि त्याच्यानंतर मॅटर्निटी लिव्ह ही 2 वर्षापर्यंत चाइल्ड केअर लिव्ह म्हणून एक्सटेंड करता येते. म्हणजे आणि ड्युरिंग दॅट पिरियड तुम्हाला इथली जी सोशल सिक्युरिटी सिस्टीम आहे केला त्यांच्याकडनं पैसे मिळत राहतात. इथली जी त्या सोशल सिक्युरिटी सिस्टीमबद्दल मी दुसरा एक व्हिडिओ बनवेन की ते काय काय बेनिफिट्स देतात सगळ्यांना त्याच्याबद्दल. तर एनिवे ही जी चाइल्ड केअर लिव्ह असते ती तुम्ही मूल 6 वर्षाचं होईपर्यंत कधीही घेऊ शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता मी असं केलं की माझी मुलगी जोपर्यंत 1 वर्षाची होत नाही मी मॅटर्निटी लिव्हवर होते. मग मला पहिले 4 महिने त्यातला सॅलरी माझ्या एम्प्लॉयरकडनं मिळाली आणि उरलेला काळ माझे आत्तापर्यंत जितके मी टॅक्स भरले त्याच्यानुसार मला केलाकडनं पैसे मिळत राहिले. मग ते ऑलमोस्ट 80% ऑफ माय सॅलरी होते. म्हणजे इट वॉज क्वाईट गुड आय थिंक. पण मी 1 वर्षानंतर परत जॉब जॉईन केला. पण तुम्ही असंही करू शकता की यू कॅन टेक दॅट चाइल्ड केअर लिव्ह. म्हणजे तो जो उरलेला 1 वर्षाचा पिरियड आहे तो मूल 6 वर्षाचा होईपर्यंत कधीही घेऊ शकता. एक तर तुम्ही घेऊ शकता किंवा मुलाचे वडीलही घेऊ शकतात. तर जर तुम्ही मॅटर्निटी किंवा पॅटर्निटी लिव्हवर असाल तर तुम्हाला एम्प्लॉयर जॉबवरनं काढून टाकू शकत नाही. म्हणजे यू ऑलवेज हॅव अ प्लेस टू गो बॅक टू वर्क जेव्हा तुम्ही तुमची सुट्टी संपवाल. मला वाटतंय इतके बेनिफिट्स द्यायचं कारण हे आहे की टू एनकरेज द चाइल्ड बर्थ. कारण लोकसंख्या कमी आहे जसं मी म्हटलं, तर फॅमिलीज वाढवण्यासाठी इथं ते एनकरेज करतात. याशिवाय वर्षाला 4 वीक्स समर हॉलिडेज आणि 1 वीक विंटर हॉलिडेज मिळतात. तुम्ही तुमच्या सुपरवायझरशी बोलून समर हॉलिडेज वर्षाच्या दुसऱ्या कुठल्या काळातही घेऊ शकता. म्हणजे आम्ही पूर्वी असं करायचो की डिसेंबरमध्ये युजली समर हॉलिडेज घ्यायचो आणि मग इंडियाला जायचो कारण तेवढाच अंधार आणि विंटर त्याच्यापासून सुटका मिळायची. पण आता मुलांना सुट्टीसुद्धा समरमध्येच असते, त्यामुळे इट मेक्स मोर सेन्स की आम्ही त्यांच्याबरोबरच सुट्टी घेऊन त्यांच्याबरोबर वेळ घालवू. इथं एम्प्लॉयमेंटचे कायदे पण खूप कडक आहेत. म्हणजे एखाद्या ऑर्गनायझेशननं ठरवलं म्हणून ते उगाचच लोकांना काढून नाही टाकू शकत किंवा आज ठरवलं आणि उद्या काढून टाकलं असं नाही होत. तर एम्प्लॉयरला एम्प्लॉई रिप्रेझेंटेटिव्ह बरोबर मिनिमम 6 वीक्स निगोशिएट करावं लागतं. म्हणजे त्या एम्प्लॉई रिप्रेझेंटेटिव्हला त्याला पटवून द्यावं लागतं की त्याला का लोकांना काढायचं आहे, का ले ऑफ्स करायचे आहेत. आणि मग एम्प्लॉई रिप्रेझेंटेटिव्हनं त्याला अग्री केलं आणि त्या दोघांचं काहीतरी एकमत झालं तरच मग ते ले ऑफ्स होतात. आता हे झालं ले ऑफच्या बाबतीत. पण अदरवाईजही म्हणजे वर्क आवर्सच्या बाबतीत सुद्धा कायदे खूप कडक आहेत. इथं ॲव्हरेज वर्क डे हा 7.5 तासाचा असतो. त्याच्यापेक्षा जास्त काम करणं अपेक्षित नसतं. पण समजा एम्प्लॉयरनं तुम्हाला जास्त काम करण्यासाठी सांगितलं तर त्याला ओव्हरटाईमसाठी पे करावं लागतं. आता हा ओव्हरटाईम जर वीकेंडला असेल तर त्याला डबल पे करावं लागतं. एम्प्लॉई त्याच्या स्वतःच्या इच्छेनं जास्त काम करत असेल तर त्याला एम्प्लॉयरबरोबर अग्री करून तो ते केलेल्या एक्स्ट्रा कामाबद्दल सुट्टी घेऊ शकतो. म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्ही जिथं एक्स्ट्रा काम करता ते कॉम्पेन्सेट होतं. पण जितका वेळ तुम्ही काम करता, म्हणजे हे मी इथं नोटीस केलं की 7.5 तास लोक सिरियसली काम करतात. मग त्याच्यात टंगळमंगळ वगैरे युज्युअली नाही करत. तसंच ऑक्युपेशनल हेल्थ आणि सेफ्टी त्याच्याबद्दलचे कायदेसुद्धा कडक आहेत. म्हणजे क्रिटिकल मशीन्सवरती काम करणाऱ्या लोकांची सेफ्टी गॅरंटी केली आहे का, ते एम्प्लॉयरला इन्शुअर करणं खूप महत्त्वाचं असतं. आता फॉर एक्झाम्पल आता माझं काम तसं बसून असतं, म्हणजे त्यात काय खूप रिस्की एन्व्हायरमेंट नाही आहे. पण तरीही आम्हाला एक फिजिओथेरपिस्ट असतो की जर समजा
तुम्हाला बसून पाठीला खांद्याला किंवा काही त्रास होत असेल तर त्याच्यासाठी. आणि आम्हाला पूर्ण हेल्थ इन्शुरन्स असतो, म्हणजे ऑक्युपेशनल हेल्थ इन्शुरन्स. जर काहीही इश्यू झाले तर आम्ही एक नेमलेल्या डॉक्टरकडे जाऊ शकतो. कलीग्स, आता याच्याबद्दल जे मी सांगणार आहे हे ऑफकोर्स माझे पर्सनल एक्सपिरियन्सेस आहेत. पण युजली फिनिश लोक जोपर्यंत ते एखाद्या बाबतीत पूर्णपणे 100% शुअर नाही आहेत, ते ती गोष्ट माहिती असं म्हणत नाही. आता उदाहरण द्यायचं झालं तर खूप लोकांना इंग्लिश येत असतं किंवा कळत असतं, पण ते परफेक्ट नसतात. तर त्यामुळे ते म्हणतात इंग्लिश येत नाही असं काही वेळा म्हणतात, पण आपल्याला कळतं की त्यांना थोडं तरी कळतंय म्हणून. तसंच कामाच्या बाबतीत, म्हणजे तुम्ही समजा नवीन असाल आणि तुम्ही जाऊन एखादी गोष्ट विचारली तुमच्या कलिग्सला, त्यात जोपर्यंत तो 100% शुअर नाही आहे की तो जे उत्तर देतोय ते बरोबर आहे का, तो म्हणेल की मला माहिती नाही आहे. आता हे कळायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे मला असं वाटतं की कलिग्स बरोबर रॅपो बिल्ड व्हायला एक थोडा वेळ लागतो, पण एकदा का त्यांनी तुम्हाला त्यांच्या इनर सर्कलमध्ये घेतलं की मग इट्स फन. मग तुम्हाला सगळं ऑफिस पॉलिटिक्स आणि गॉसिप्स सगळ्या गोष्टी व्यवस्थित कळतात. इथे युजली लोकांचा वर्क डे हा 8, 8:30 ते 4, 4:30 पर्यंत असतो. सकाळी 9 वाजता आणि दुपारी 2 वाजता ते कॉफी ब्रेक्स घेतात आणि लंच ब्रेक 11 वाजता असतो, म्हणजे इतक्या लवकर ते जेवतात. वर्क डे लवकर सुरू करायचं कारण हे की विंटरमध्ये डेट शॉर्टर असतात, मग जितका वेळ सूर्यप्रकाश आहे तितका वेळ काम करायचं. त्यामुळे इथं स्कूल्स पण लवकर सुरू होतात, डे केअर्स लवकर सुरू होतात आणि सगळे ऑफिसेस पण लवकर सुरू होतात. आता जर तुम्हाला एखादा फिनिश लोकांचा ग्रुप दिसला जो लंचवर गेला आहे किंवा कॉफी पितोय, इट्स ॲब्सोल्युटली नॉर्मल सिच्युएशन की कुणीही कुणाशी एकही शब्द बोलत नाही आहे. म्हणजे हे त्यांच्यासाठी परफेक्टली नॉर्मल आहे. म्हणजे मला सुरुवातीला असं वाटायचं की आता म्हणजे मी काही बोलणं अपेक्षित आहे का, कुणीच काही का बोलत नाही आहे. पण नंतर हळूहळू कळलं की नाही, की ओके, तुम्हाला काही बोलायचं नसेल तर नाही बोलू शकता तुम्ही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथं मीटिंग्स अगदी वेळेत सुरू होतात आणि वेळेत संपतात सुद्धा. प्रोफेशनल ग्रोथबद्दल बोलायचं झालं तर मी असं नोटीस केलं की इथल्या काही लोकांना म्हणजे तेच काम करत राहणं आवडतं. आता सॉफ्टवेअरबद्दलच म्हणायचं झालं तर काही लोक आयुष्यभर सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतात, म्हणजे त्यांना पुढे ग्रो व्हायचं नसतं. दे जस्ट लाईक व्हॉट दे आर डुईंग. त्यामुळे तुम्हाला पर्सनली जर ग्रो व्हायची इच्छा असेल तर तुम्हाला तसं एक्सप्लिसिटली एक्सप्रेस करावं लागतं. कलिग्स बरोबर रिलेशन चांगले ठेवणं मी नेहमी रेकमेंड करेन, कारण इथं रेकमेंडेशनवरती खूप जॉब्स मिळतात, किंवा जेव्हा तुमचा एखादा सुपरवायझर दुसरीकडे स्विच करतो, दुसरा जॉब घेतो, तेव्हा तो त्याच्या आवडत्या लोकांना तिकडे बोलवून घेतो. तर त्यामुळं कॉन्टॅक्ट्स आणि रेकमेंडेशन प्रोफेशनली चांगले मेंटेन करणं माझ्या मते इट्स ऑलवेज अ गुड थिंग फॉर युअर प्रोफेशनल ग्रोथ. फिनलँडमध्ये कॉस्ट ऑफ लिव्हिंग खूप जास्त आहे, म्हणजे रेंट्स, ग्रोसरी, क्लोथ्स, कार्स या गोष्टी तशा महाग आहेत. ऑफकोर्स हेल्थकेअर, पब्लिक म्हणजे स्कूल्स, डे केअर्स हे याच्या सोयी चांगल्या आहेत, म्हणजे ज्या गव्हर्मेंट सर्व्हिसेस आहेत त्यांच्या. पण त्यामुळं इथं सॅलरीज पण जास्त आहेत. लोकसंख्या कमी असल्यामुळं मॅन्युअल लेबर स्पेशली खूप महाग आहे, म्हणजे क्लिनिंग, इलेक्ट्रिशियन, प्लंबिंग इथे 40 ते 65 युरो पर आवर असा त्यांचा रेट असतो. आणि बाकी फील्ड्समधल्या सॅलरीज या ऑफकोर्स तुमच्या स्किल्सवरती आहेत, पण बाकी देशांशी कम्पेअर केल्या तर त्या हाय. इट्स अ फॅक्ट की फिनलँड इज अ स्मॉल कंट्री. इथली इकॉनॉमी पण कमी आहे आणि त्यामुळे जॉब ऑपॉर्च्युनिटीज पण कमी आहे, पण कॉम्पिटिशन पण कमी आहे. म्हणजे एखाद्या स्किलची गरज असेल तर त्या स्किलचा माणूस शोधणं इथल्या एम्प्लॉयरला इतकं सोपं नाही आहे. माझं असं मत आहे की कॉन्टॅक्ट्सवरती आणि रेकमेंडेशन्सवरती इथं बऱ्याचदा जॉब्स मिळतात किंवा लोक त्यानुसार जॉब्स स्विच करतात. शिवाय लिंक्डइन किंवा इतर जॉब फाइंडिंग वेबसाईट्स आहेतच. इथं तुम्ही रेझ्युमेमध्ये एखादं स्किल मेन्शन केलं तर रिक्रुटर त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि मग
जेव्हा तुम्ही रिक्रूट व्हाल तेव्हा तुमच्याकडनं पण मग एक्सपेक्ट पण केलं जातं की तुम्ही ते मेन्शन केलेल्या स्किलमध्ये एक्सपर्ट आहात असं. म्हणून मी असं रेकमेंड करेन की जर तुम्ही एखाद्या स्किलमध्ये खरंच एक्सपर्ट असाल तरच ते मेन्शन करा. आणि ऑनेस्टी इज द बेस्ट पॉलिसी. म्हणजे इट्स जस्ट द बेस्ट टू बी ऑनेस्ट की तुम्हाला जे येत आहे ते सांगावं आणि जे येत नाही ते अगदी ऑनेस्टली नाही म्हणून सांगावं. हे मी इथे शिकले की येत नाही म्हणण्यात काहीच गैर नाही आहे. फिनलँडची लोकसंख्या मुळातच कमी, त्यामुळं वर्किंग एज पॉप्युलेशन अजूनच कमी. तर टॅक्स मिळत राहण्यासाठी सरकारला रिटायरमेंटचं वय वाढवण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. माहिती इथं रिटायरमेंटचं वय किती आहे? 68 वर्ष. वाव, खूप आहे ना. पण इथली ॲव्हरेज लाईफ एक्सपेक्टन्सी म्हणजे माणसाचं ॲव्हरेज आयुष्यमान हे 81 वर्ष आहे. त्यामुळं 68 वर्षापर्यंत बरेच लोक म्हणजे त्यांची वर्कॅबिलिटी मेंटेन्ड असते, ते काम करण्याच्या परिस्थितीत असतात. एकदा तुम्ही रिटायर झाला की तुम्हाला पेन्शन मिळते. ऑफकोर्स ही पेन्शन तुमच्या अर्निंग्सनुसार असते, पण इथे एक मिनिमम पेन्शन असते. म्हणजे जरी तुमचे अर्निंग्स फॉर सम रिझन कमी असतील, म्हणजे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट जॉब्स वेगवेगळ्या काळात थोड्या काळात करत असाल, तरीही तुम्हाला एक मिनिमम पेन्शन मिळत राहते. मी माझं करिअर या देशात बिल्ड केलं आणि आय लाईक वर्किंग हिअर. पण मला असं वाटतं की इतक्या पीसफुल आणि शांत वातावरणात काम केल्यानंतर कदाचित मी जगातल्या दुसऱ्या ठिकाणी काम नाही करू शकत. आय होप तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि कुणाला तरी या माहितीचा फायदा होईल. त्यामुळे नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.